स्टुडंट्स, विद्यार्थी मित्रांनो 3.4 लेट्स मार्च या धड्यामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, लर्न इंग्लिश विथ पवार सर मार्फत आता आपण या ठिकाणी चिट चॅट बघूया. तुम्हाला जर 10वीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे, व्हॉट डिफरन्स डू यू नोटिस इन द टू इमेजेस. आता तुम्हाला जे पुस्तकात दिलेल्या 2 इमेजेस होत्या त्या 2मध्ये काय फरक आहे. तर इन फर्स्ट पिक्चर अ बॉय इज वर्किंग, एका चित्रामध्ये मुलगा काम करत आहे. अँड इन सेकंड पिक्चर द बॉय इज गोइंग टू स्कूल, दुसऱ्या पिक्चरमध्ये मुलगा शाळेत जात आहे. कशावर पण, ऑन द बायसिकल. द सिच्युएशन इन द फर्स्ट पिक्चर शुड चेंज, म्हणजे या ठिकाणी जे काही फर्स्ट पिक्चर आहे ते आपल्याला या ठिकाणी काय करू शकतं, परिस्थिती बदलू शकतं. ओके, आता दुसरा प्रश्न बघा, विच ऑफ द टू सिच्युएशन शुड चेंज और हाऊ अँड व्हेन कॅन द सिच्युएशन चेंज. when the parents of the child have the awareness and financially well in a position, म्हणजे when the parents of the child, म्हणजे मुलाचे जे पालक आहेत त्या पालकांना जर आपण अवेअर केलं म्हणजे काय, त्यांची जागृती केली. द अवेअरनेस अँड फायनान्शियली वेल इन अ पोझिशन, जर त्यांची आर्थिक परिस्थिती जर चांगली राहिली तर दे मे प्रोव्हाइड देअर चाइल्ड एज्युकेशन, तर ते त्यांना या ठिकाणी शिक्षण देऊ शकतील. दे मे प्रोव्हाइड देअर चाइल्ड एज्युकेशन अँड हेल्दी लाईफस्टाईल. ऑल्सो पीपल कॅन हेल्प द चाइल्ड बाय गिविंग थिंग्स, आणि लोकसुद्धा या ठिकाणी मदत करू शकतात. पीपल कॅन हेल्प द चाइल्ड बाय गिविंग थिंग्स ऑर ॲडॉप्टिंग हिम फॉर एज्युकेशनल पर्पज, म्हणजे शिक्षणासाठी त्यांना ॲडॉप्ट करून म्हणजे काय, त्यांना दत्तक घेऊन या ठिकाणी ते त्यांना शिक्षण देऊ शकतात. तर पुढचा प्रश्न आहे, हाऊ कॅन यू ॲज अ स्टुडंट कॉन्ट्रीब्यूट अँड हेल्प मेक अ डिफरन्स टू द नीडी चिल्ड्रन. हाऊ कॅन यू ॲज अ स्टुडंट, म्हणजे एक विद्यार्थी म्हणून कॉन्ट्रीब्यूट अँड हेल्पलेस मेक डिफरन्स टू नीडी चिल्ड्रन, एखाद्या गरजू विद्यार्थ्यामध्ये तुम्ही तुमच्या योगदानातून कशा प्रकारे फरक करू शकता. तर पहिला बघा, आय विल हेल्प द नीडी चिल्ड्रन, मी पहिल्यांदा नीडी चिल्ड्रनला काय करेल, मदत करेल. इन द फॉलोइंग वेज, आय विल गिव माय ओल्ड स्टँडर्ड्स बुक टू द नीडी चिल्ड्रन, म्हणजे मी जुने पुस्तकं जे आहेत ते माझ्या या ठिकाणी त्या मुलांना देईल ज्यांना गरज आहे त्यांना. त्याच्यानंतर आय विल डोनेट माय क्लॉथ्स, मी माझे कपडे त्यांना दान करेल. युनिफॉर्म, शूज अँड अदर नेसेसरी थिंग्स टू देम, त्यांना ज्या ज्या गोष्टीच्या गरज आहे त्यांना त्या गोष्टी देण्याचा मी प्रयत्न करेल. त्यानंतर आय विल टेल माय पॅरेंट्स, मी माझ्या आईवडिलांना सांगेल टू हेल्प दोज चिल्ड्रन, त्या मुलांना मदत करायला. आणि आय विल टेल अबाउट द नीडी चिल्ड्रन टू माय टीचर, मी माझ्या शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी गरजू विद्यार्थ्याबद्दल सांगेल. लोकल सोशल वर्कर, आणि जे स्थानिक समाजसेवक आहेत त्यांनाही सांगेल. पॉलिटिशियन टू हेल्प देम, त्यांना मदत करण्यासाठी. तर बघा पुढचा क्वेश्चन आहे, अ गुड वेल ऑर्गनाइज्ड स्पीच कंटेन्स द फॉलोइंग कॅरेक्टरिस्टिक्स अँड स्टेप्स. अ स्पीच शुड बी वेल प्लॅन्ड. The language used should be suitable to the audience. It should have the right duration, and it should be supported with a good example, episodes or visual aids here possible. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक रेफरन्स देण्यात आला होता बी मध्ये. तर रेफर टू पेज नंबर 26 फॉर अ रेफरन्स टू द स्टेप्स टू बी फॉलोड इन द स्पीच अँड डू द ॲक्टिव्हिटी गिवन बेलो. खालील ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आता. रीड द एक्सप्रेशन गिवन बेलो अँड इन्सर्ट देम इन युअर नोटबुक इन द प्रॉपर बॉक्सेस ॲज शोन बिलो. जसं दाखवलेले आहेत पुस्तकामध्ये तसं तुम्हाला लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही तुमच्या पुस्तकामधला रेफरन्स पाहू शकता. तर बघा पुढं आता आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो, मार्जिन क्वेश्चन्स. काय, मार्जिन क्वेश्चन. तर व्हॉट डज द स्पीकर फील ऑनर टू रिसाइट. मंत्रा फ्रॉम द एनिसेंट टेक्स्ट ऑफ विजडम वेदास. हाऊ डज द स्पीकर डिस्क्राइब हिज जर्नी फ्रॉम इंडिया टू नॉर्वे. His journey from India to Norway is connect between the two centers of global peace and brotherhood, ancient and modern, chill forced.
What terrible things was the students do? The terrible thing the student's child forced her to do was to kill his friends and family. What does Satyarthi refuse to accept? Satyarthi refuses to accept that all the temples and mosques and churches and prayer houses have no place for the dream of our children. What is the only aim in a life for Kailash Satyarthi? कैलाश सत्यार्थी यांच्या जीवनामधलं या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं ध्येय कोणतं आहे? तर कैलाश सत्यार्थीज ओनली एम इन लाईफ इज दॅट एव्हरी चाइल्ड इज फ्री टू बी चाइल्ड. प्रत्येक मुलगा हा मुलासारखा झाला पाहिजे. टू ग्रो अँड डेव्हलप, त्याचा विकास झाला पाहिजे. टू ईट, त्यानं खाल्लं पाहिजे. स्लीप, झोपला पाहिजे. लाफ, हसला पाहिजे. आणि या ठिकाणी क्राईंग अँड प्लेईंग अँड लर्निंग टू गो टू स्कूल अँड ड्रीम, आणि शाळेमध्ये तो या ठिकाणी गेला पाहिजे असं त्यांचं एकमेव स्वप्न आहे. व्हॉट आर द साइन्स ऑफ प्रोग्रेस दॅट द स्पीकर मेन्शन? म्हणजे कवीनं कुठल्या प्रकारचे संकेतांक सांगण्यात आलेले आहेत की आता प्रगती होत आहे? The signs of progress that the speaker mentions are the number of out of school children is reduced by half. म्हणजे आता जे काही मुलं शाळेबाह्य आहेत त्यांची संख्या आता अर्ध्यावर आलेली आहे. The number of child laborers is reduced by 1/3. आणि या ठिकाणी आता जे बालकामगार आहेत त्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी कमी कमी होत चाललेली आहे, म्हणजे 1/3 वर आलेली आहे. चाइल्ड मॉर्टॅलिटी अँड माल न्यूट्रिशन आर ऑल्सो रिड्यूस्ड. एवढंच नाही तर चाइल्ड मॉर्टॅलिटी अँड माल न्यूट्रिशन म्हणजे कुपोषण आर ऑल्सो रिड्यूस्ड, म्हणजे कमी झालेलं आहे. त्यानंतर मिलियन्स ऑफ चाइल्ड डेथ्स हॅव प्रिव्हेंटेड इन द लास्ट कपल ऑफ डिकेड्स. मागच्या काही दशकापासून आलं लक्षात, तर बालमृत्यूचं जे प्रमाण आहे ते सुद्धा प्रिव्हेंट करण्यात आलेलं आहे. प्रिव्हेंट करण्यात आलेलं आहे म्हणजे काय? कमी करण्यात आलेलं आहे. तर बघा, व्हॉट सोशल रोल आर द 3 daughters प्लेईंग? म्हणजे या 3 ज्या मुली आहेत त्या 3 मुली कुठल्या प्रकारचा सोशल रोल करायला लागल्यात? द 3 daughters आर रायझिंग अप अँड चूजिंग पीस वर व्हायलन्स, टॉलरन्स वर एक्स्ट्रीमिझम अँड करेज वर फिअर. What lesson does the story of the lion and the tiny bird teach us? Lion आणि tiny bird ची स्टोरी आपल्याला काय शिकवते? तर we have to do our best through though it is small or little. म्हणजे आपण छोटा असो का मोठा असो आपण या ठिकाणी काही ना काहीतरी चांगलं करायला पाहिजे. त्याच्यानंतर what did millions of individuals demand 18 years ago? म्हणजे व्हॉट डीड मिलियन्स ऑफ इंडिव्हिज्युअल म्हणजे काय? तर लाखो जे काही लोक आहेत ते इंडिव्हिज्युअल डिमांड काय करत आहेत 18 years ago? तर मिलियन्स ऑफ इंडिव्हिज्युअल डिमांडेड अ न्यू इंटरनॅशनल लॉ फॉर द ॲबॉलिशन ऑफ वर्स्ट फॉर्म ऑफ चाइल्ड लेबर. नेक्स्ट, व्हॉट प्रॉब्लेम्स टू द पुअर चिल्ड्रन फेस? या ठिकाणी गरिबांच्या मुलांना कुठल्या समस्येला सामोरं जावं लागतंय? द पुअर चिल्ड्रन्स टीच फुटबॉल्स, म्हणजे ते फुटबॉल शिवतात. एट नेव्हर प्लेड विथ वन, पण ते कधी त्याच्याबरोबर खेळत नाहीत. दे हार्वेस्ट कोको, ते कोको हार्वेस्ट करतात. पण एट हॅव नेव्हर टेस्टेड चॉकलेट, पण त्यांनी आतापर्यंत चॉकलेटचा आनंद घेतलेला नाही आहे. दे आर डाईंग ऑफ इबोला, ते इबोलाने मरत आहेत. दे आर किडनॅप्ड अँड हेल्ड होस्टेज. वाय डज द 8-year-old गर्ल्स क्वेश्चन शेक मिस्टर सत्यार्थी? मिस्टर सत्यार्थी त्या 8 वर्षाच्या मुलीचा प्रश्न ऐकून का हादरली? तर 8-year-old गर्ल्स अँग्री क्वेश्चन शेक मिस्टर सत्यार्थी बिकॉज ही हॅड नो आन्सर टू गिव्ह. कारण त्यांच्याकडं उत्तर देण्यासाठी या ठिकाणी काय प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच नव्हतं, म्हणून ते हादरले होते. आता बघा, व्हॉट मॅटर्स अकॉर्डिंग टू सत्यार्थी? सत्यार्थी यांच्यामध्ये काय मॅटर्स आहे? तर एव्हरी सिंगल मिनिट्स मॅटर, एव्हरी सिंगल चाइल्ड मॅटर्स अँड एव्हरी सिंगल चाइल्डहुड मॅटर्स. व्हॉट डज सत्यार्थी चॅलेंज? सत्यार्थी यांनी कुठल्या प्रकारचे चॅलेंज करता येते? द पॅसिव्हिटी, द पेसिमिझम सराउंडिंग द चिल्ड्रन, द कल्चर ऑफ सायलन्स अँड न्यूट्रॅलिटी चॅलेंजेस मिस्टर सत्यार्थी. व्हॉट वॉज मिस्टर सत्यार्थीज व्हिजन ॲज अ चाइल्ड? म्हणजे लहान असताना त्यांचं या ठिकाणी कुठल्या प्रकारची दूरदृष्टी होती?
तर मिस्टर सत्यार्थी व्हिजन ॲज अ चाइल्ड वॉज टू सी द कोबलर बॉय सिटिंग विथ हिम इन हिज क्लासरूम. म्हणजे त्यांच्याबरोबर एखादा कोबलरचा मुलगासुद्धा आपल्याबरोबर शाळेत असावा अशी त्यांची इच्छा होती. व्हॉट वॉज द रिस्पॉन्स ऑफ द बॉईज फादर अँड व्हॉट वॉज द सत्यार्थीज रिॲक्शन टू इट. म्हणजे या ठिकाणी सत्यार्थी यांनी जो प्रश्न विचारला होता त्या मुलाच्या वडिलाला, त्याच्या वडिलांचा काय रिस्पॉन्स होता अँड व्हॉट वॉज सत्यार्थीज रिॲक्शन, सत्यार्थी यांची प्रतिक्रिया काय होती. तर द बॉईज फादर सेड डॅट दे वेअर बॉर्न टू वर्क. आणि त्या मुलाचे वडील म्हणाले होते की आमचा जन्मच या ठिकाणी काम करण्यासाठी झाला होता. अँड दॅट आन्सर मेड सत्यार्थी फील अँग्री. आणि त्या उत्तरामुळे सत्यार्थी यांना राग आला होता. आता बघा पुढचा क्वेश्चन बघूया आपण. व्हॉट इज युअर व्हिजन ऑफ टुमॉरो. उद्याच्यासाठी तुमचे व्हिजन काय आहे. तर व्हिजन इज दॅट एव्हरी चाइल्ड शुड हॅव द राईट ऑफ क्वालिटी एज्युकेशन. म्हणजे प्रत्येक मुलाला एक अतिशय गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, ही आपली या ठिकाणी व्हिजन असायला पाहिजे. व्हॉट राईट्स शुड एव्हरी चाइल्ड हॅव इन आवर टाइम्स. म्हणजे आपल्या वेळेमध्ये आपण कुठल्या प्रकारचे अधिकार मुलांना द्यायला पाहिजेत. तर इन आवर टाईम एव्हरी चाइल्ड शुड हॅव राईट टू लाईफ. प्रत्येकाला चांगलं जगता आलं पाहिजे. राईट टू फ्रीडम, प्रत्येकाला स्वातंत्र्याचा अधिकार असायला पाहिजे. राईट टू हेल्थ, प्रत्येकाला चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. राईट टू एज्युकेशन, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. अँड राईट टू सेफ्टी, सुरक्षितता मिळाली पाहिजे. अँड राईट टू डिग्निटी, राईट टू डिग्निटी म्हणजे प्रत्येकाला चांगल्या प्रकारचे सानिध्य मिळालं पाहिजे. राईट टू इक्वॅलिटी, आणि प्रत्येकाला या ठिकाणी समानता मिळायला पाहिजे. अँड राईट टू पीस, प्रत्येकाला शांतता मिळायला पाहिजे. हे या ठिकाणी प्रत्येक मुलाचा अधिकार आहे. तर बघा पुढं, व्हॉट डज मिस्टर सत्यार्थी रिक्वेस्ट द लिस्नर टू डू. म्हणजे वाचकांना ते काय करायला सांगतायत मिस्टर सत्यार्थी. तर मिस्टर सत्यार्थी रिक्वेस्ट द लिस्नर टू पुट युअर हँड. म्हणजे तुम्ही तुमचा हात या ठिकाणी ठेवा क्लोज टू युअर हर्ट, तुमच्या हृदयाच्या जवळ. अँड क्लोज युअर आईज, आणि डोळे बंद करा. अँड फील द चाइल्ड इनसाइड यू. आणि तुमच्यामधील या ठिकाणी एक बालक आहे याचं फिलिंग करा, किंवा तुम्हाला काय वाटतंय ते पहा. अकॉर्डिंग टू मिस्टर सत्यार्थी हू आर कॉलिंग ऑन अस. सत्यार्थी यांच्या मते आपल्याला कोण बोलवत आहे. तर अकॉर्डिंग टू मिस्टर सत्यार्थी थाउजंड्स ऑफ महात्मा गांधी. सत्यार्थी यांच्या मते आपल्याला हजारो महात्मा गांधी बोलवत आहेत. नेल्सन मंडेला अँड मार्टिन ल्यूथर किंग्स कॉलिंग ऑन अस. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. लागलीच आपण यावरील इंग्लिश वर्कशॉप या ठिकाणी पाहणार आहोत. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.